आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. आजपासून एक वेळेत जेवण चप्पल घालणार नाही. गेली 19 वर्ष कायम विना अनुदानित शाळेतील शिक्षकांना सरकारने न्याय दिला नाही. या अन्यायाविरुद्ध महाराष्ट्रातील शिक्षकांनी आज प्रजासत्ताक दिनापासून पायात चप्पल न घालण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय एक वेळ जेवण करायचं आणि हा सत्याग्रह प्रश्न सुटेपर्यंत चालू ठेवायचा असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. महानकर न्यूज साठी शिरोळहून संदीप इंगळे. महाराष्ट्र राज्य कायदा शाळा कृती समितीच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही जवळजवळ 145 आंदोलनं केलेली आहेत. शासनाचं शिक्षणाच्या बाबतीतले उदासीन धोरण पाहता आम्ही महाराष्ट्र राज्य कायदा शाळा कृती समितीनं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन अनवाणी पायानं साजरा करणार असं शासनाला नोटीस दिली होती आणि त्याप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये विनाअनुदानित सर्व शाळा मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थ्यांसहित आज आम्ही प्रजासत्ताक दिन विना अनवाणी पायाने साजरा केलेला आहे आणि हे शासनाची नामुष्की आहे आणि ह्या महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेचं दुर्दैव आहे की आज शासन मराठी शाळा वाढवण्याच्या ऐवजी मराठी शाळांचा अन्याय करून मराठी शाळा कशा बंद पडतील याचं षडयंत्र मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे आम्ही शासनाच्या या वतीने निषेध करतो आहे आणि जोपर्यंत 1628 आणि 2425 वर्ग तुकड्या यांना प्रचलित नियमानुसार अनुदान मिळत नाही तोवर माझं जुलैपासूनचं अनवाणी पायाचं आंदोलन चालूच असून आजपासून एक वेळ अन्नत्याग सत्याग्रह आजपासून आम्ही चालू करतो आणि याच्या सर्व नोटिसा मुख्यमंत्री शिक्षणमंत्री अर्थमंत्री हे सगळ्या पूर्ण विरोधी पक्षासहित सर्व राज्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तरी शासनानं शैक्षणिक धोरण बदलावं आणि मराठी शाळा कशा वाचतील याकडे लक्ष द्यावं अन्यथा भविष्यामध्ये फेब्रुवारीमध्ये आम्ही उग्र आंदोलन करणार आहोत. नाही आता जुलैपासून चप्पल घालत नाही. कृती समितीच्या माध्यमातून 1999 पासून आमचा हा लढा चालू आहे आणि त्यानंतर शासनानं थोडंफार बदल करत कायम शब्द काढला, मूल्यांकन केलं, परंतु मूल्यांकन करून अनुदान द्यायला शासनानं 7 वर्ष लावली हे 7 महिन्याचंसुद्धा काम नाही आहे. म्हणजे एवढी ढिलाई आहे शासनाची चालू आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो.